ताजा ठेवण्यासाठी तो योग्यरित्या साठवणं देखील आवश्यक असतं. आपल्यापैकी अनेक जण ब्रेड फ्रेश राहावा यासाठी फ्रीजमध्ये ठेवतात, पण असं करणं शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं. फ्रीजच्या थंड आणि कोरड्या वातावरणात ब्रेड लवकर शिळा होतो. तसेच फ्रीजच्या आर्द्रतेमुळे ब्रेडवर बॅक्टेरिया सुद्धा जमा होतात, जे शरीरासाठी हानिकारक असतात. हे बॅक्टेरिया डोळ्यांना दिसत नाही, परिणामी असा ब्रेड खाल्ल्याने तुम्हाला फूड पॉयझन होऊ शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्रेड फ्रीजमध्ये ठेवल्याने व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी सारखे ब्रेडमधील पोषक घटक नाहीसे होतात. म्हणजेच ब्रेड खाल्ल्याने फायद्याऐवजी नुकसानच होतं.